खोकला, सर्दी, दमा यामुळे छातीमध्ये कफ साठून राहिलेला आहे, कफ पडायला मदत होत नाहीये किंवा वारंवार खोकल्याची उबळ येते आहे, श्वास लागतो आहे, अशा जर तक्रारी असतील तर त्याकरता घरगुती आयुर्वेदिक उपाय आपण काय करू शकतो तर 10 ते 15 लवंगा घ्याव्यात, त्या लोखंडी कढईमध्ये किंवा एका लोखंडी तव्यामध्ये घेऊन मोठ्या हीटवर गॅसवर ठेवून त्या जाळाव्यात आणि या जळलेल्या लवंगांची मिक्सरमध्ये बारीक पूड करून घ्यावी, त्याला लवंगमशी असं म्हटलं जातं। ही लवंगमशी अर्धा चमचा बेहडा पावडर आणि अर्धा चमचा ज्येष्ठमध चूर्ण हे एकत्रित कालवावं आणि त्यामध्ये मध मिक्स करून त्याचं चाटण तयार करावं। हे चाटण वारंवार जर आपण चाटलं किंवा वारंवार घेत राहिलो दिवसभर तर त्यामुळे ही वारंवार येणारी खोकल्याची उबळ किंवा ढास आहे ती कमी होण्यास मदत होते, श्वसन संस्थेमधला जो चिकटून राहिलेला कफ आहे तो निघून जाण्यास मदत होते आणि कफाची दुर्गंधी जाऊन कफामधलं जे इन्फेक्शन आहे, छातीतलं इन्फेक्शन आहे ते कमी होण्यासाठी देखील मदत होते। नमस्कार।